आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. अबाब 10,000 सर्पांना जीवनदान, विषारी साप चावल्यास घाबरू नका. शमनेवाडी येथील युवा सर्पमित्र अमर उपाध्ये यांचा कानमंत्र. सर्प शेतकऱ्यांचा शत्रू नसून मित्र आहे. शेतातील उंदरांचा नायनाट करण्यासाठी साप शेतात असणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्प दिसतास किंवा चावल्यास घाबरून न जाता धाडसाने सामोरे जात वेळेत उपचार करा, नक्की आपले जीव वाचेल, असे मत चिकोडी तालुक्यातील शमनेवाडी येथील सर्पमित्र अमर उपाध्ये यांनी व्यक्त केले. हा एक साप धरण्याचा एक ज्ञान आहे. तू कुठे प्रशिक्षण वगैरे कुठे घेतलाय का? तुम्ही काय प्रशिक्षण काही घेतलं नाही, मी स्वतः मी करतो, कोणाकडे शिकलो नाही, काय नाही, मी स्वतः करतो. आजवर किती जातीच्या व किती हुशारी सापांना तुम्ही जीवनदान दिला? मी आतापर्यंत 10,000 साप धरले. त्यात लाख साप धरले, घालून पटवडी किडकं धरले, तस्कर धरले, मण्यार धरले. त्या परिसरात करून प्रकारचं साप मिळते सगळं धरले आणि त्यात विषकारी पटवडी, नाग साप आणि मण्यार. विशेष करून भारतामध्ये नाग सापाचा एक उल्लेख आवर्जून केला जातो, कारण तो साप पूजेसाठी एक दैवी शक्ती म्हणून नागसापाकडे पाहिलं जातं. आता तुम्ही सांगितलं, नवीनने सांगितलं की पटोडी हा एक जातीचा साप. हा पटोडी पहिल्यांदाच स्वतः मी ऐकतोय, या पटोडी सापासंदर्भात आपल्या प्रेक्षकांना एक थोडीशी माहिती. ते पटोडमध्ये तर जास्तात जास्त उसात असते आणि त्याचं 14 कुजत होत आहे. ते पण जास्त काय डेंजर नाही. एकंदरीत पटोडी हा शब्द इंग्लिशमध्ये माझ्या आता लक्षात आलं की रसल वायपर असं काहीतरी म्हणतात. रसल वायपर हा एक साप नागापेक्षाही एक भयानक विषकारी साप आहे. कारण हा साप चावला की माणूस दर मरतही नाही, दर जगतही नाही अशी परिस्थिती एक त्यांनी त्यांच्या ग्रामीण भाषेत त्या सापाला या परिसरामध्ये पटोडी असं म्हणतात. पण ते खरोखरच रसल वायपर या साप असं या सापाला जवळजवळ तर साप वाळवंटामध्ये बाहेर राजस्थान या ठिकाणी वाळवंटामध्ये असतो, पण आपल्या भागात या ठिकाणी उसामध्ये त्याचा एक वास्तव्य असल्याचं त्यांनी सांगत आहे. तुमच्या या साप धरण्याचा एक कारकिर्दीमध्ये असं कोणतं घटना तुम्हाला घडले की सापांना चावल्यानंतर तुम्हाला त्रास झाला वगैरे? किती वेळा तुम्हाला सापांना दंश केलेला आहे? मी आत्तापर्यंत 71 टाइम चालू अजून आत्तापर्यंत कोणाला काय त्रास नाही, काय नाही. मी स्वतःच उपचार करून घेतो, काय त्रास. तुमच्या सांगितल्याप्रमाणे 71 वेळा तुम्हाला सापानं चावलेला आहे. या 71 वेळा असं ते विषकारी साप चावलेला आहे की तुम्हाला थोडंसं जास्त जाणवलं असेल? नाक साप चावलं, तीनदम नाक साप चावलं. काय टेन्शन पण घेतलं नाही, घाबरलं पण नाही. घाबरलं तर असं म्हटलं जातं की नाग साप चालल्यानंतर 10 ते 5 मिनिटात माणूस मरतो, पण तुम्हाला 2 ते 3 वेळा नाग सापानं चावलाय, तुम्ही कसं काय या तुम्ही वाचलं? मेन आहे घाबरायचं नाही. साप चावल्यानंतर घाबरलं तर माणसाला ते विष चालते. प्रथम उपचार कसं? प्रथम उपचार तर म्हटलं तर चावल्यानंतर कुठं चावतं तिथं 2 ते 4 इंच वर टाईट बांधायचं आणि रक्तवाहिनी बंद करायची त्या भागात. हां, त्या भागात बंद केल्यानंतर ब्लेड घ्यायचा, नवीन ब्लेड घेऊन कापायचं. विष बाहेर जात आहे बट्टाबरोबर. ज्या ठिकाणी सापानं दंश केल्या जागा ब्लेड थोडंसं कापून रक्त बाहेर काढायचं. सुरुवातीला ही प्रथम उपचार, त्यानंतर काय करायचं? तर दवाखाने जायचं. आता जे या जळीत प्लॉटमध्ये जे एक साप तुम्हाला सापडला, तो कोणता जातीचा व किती फुटाचा साप होता? ते धामीन साप आहे. ते जवळपास 5.5 फूट आहे. 5.5 फूट आणि धामीनला विष नाही. शेपूट मारते. शेपूट मारलं तर तुझं विष. धामीनला विष नाही, काय नाही, घाबरायचं नाही. ते धामीन काय एक साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, कारण त्यासाठी सापाला मारू नये. जास्तीत जास्त आपल्यासारख्या सर्पमित्रांना बोलावून साप धरून साप पकडून त्याला जीवनदान देण्याचं एक त्यांनी त्या ठिकाणी सांगत आहे. आजवर तुम्ही जवळच शमनेवाडी या गावात त्यांचं वास्तव्य आहे. खरोखर त्यांचं एक घराणं असं आहे की पौरोहित्य
भरजी काम ते करतात, ते सुद्धा आता ते करतात. बी काम ग्रॅज्युएट आहेत अमर उपाधे. शेवटी भरजी काम करत करत हे एक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवत आहे. जवळपास आज किती वर्षापासून तुम्ही हे काम करताय? पुन्हा 12 वर्षापासून किती सरपंचांना जीवन दिलं? 10 वर्ष 10,000 वर्ष. जवळपास असं एक त्यांचं म्हणणं आहे की या 10 वर्षामध्ये 10,000 विविध जातीच्या सरपंचांना एक जीवनदान देऊन एक सरपंच म्हणून या परिसरामध्ये ते ओळखले जात आहेत. आपल्यासोबत त्यांनी चांगल्याप्रमाणे एक आपल्या पक्षाला एक माहिती दिल्याबद्दल त्यांचं महानकर न्यूज नेटवर्कच्या वतीनं त्यांचं एक मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मी भेटक्यावरून महानकर न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा आर्य.